मॅडम मंदिर कसं वाटला? हो इकडे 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 मस्त एका शब्दात नुसतं सांगायचा. काहीतरी वर्णन सांगा मॅडम मॅडम मंदिर कसं वाटलं? मस्तच मंदिर होता. आता आता आम्ही चिविली गावची ग्रामपंचायत बघायला बघायला आता साफ करा नाही. हे दरपत गुरं कुठे राहतात बघ. म्हशी म्हशी. चला ग्रामपंचायत जाऊन भेटू. रहिवासी दाखला घ्यायचा आहे. कुछ भी जान दे देंगे इसके लिए. क्या बात कर रहे हो आप? मी माझ्या गावापासून लय लांब राहतो. उधळे. तुझं गाव उडला. तुझं गाव उडला. मग कशाला भरण्यासाठी तालुका खेड जिल्हा रत्नागिरी चिपळू मध्ये आले आहे. ही सध्या हरवली होती. घेऊन आलो चिपळू मध्ये घेऊन आलो हिला. आणि झाडू या झाडूने ओमकारला मारणार आहे. काय पण गावडे गाडी म्हणजे रस्ता इकडचा असा आहे. एकदा गाडी चढवायला सुरुवात केली की थांबवू शकत नाही आपण पुढे गाडी. पण छान पॉइंट आहे. दर्पण दर्पण डी कुठे गेला? कुछ भी नहीं. हॅलो ओ एवढंच ग्रुप आलं. आपला ग्रुप कोणता आहे? आपला काय सी ग्रुप आहे. अरे आपला ग्रुप आलाच नाही. हे आपला ग्रुप आलाच नाही. गाडी बिडी येते लोकांची गाडी सोडा. चड्डी क्या बोला तूने? ही जास्तच बोलते आता. गाडी आमच्या तुटणार आहे का? आम्हाला तोडेल गाडी. चला सावकाश आहे बघ. हे काकाने आम्हाला मंदिर दाखवलं आणि स्वतः गाडीत जात आहेत. ग्रामपंचायत पण दाखवायची ना चालून आम्हाला. कडा टियागो. तर आता ग्रामपंचायत भेटू. रहिवासी दाखला घ्यायचा आहे. दर्पण बोलतो इकडेच राहूया. मंदिरातला आवडला एवढा आवडला तो बोलतो रात्री झोपायला येऊया तिथं. चला चला आता. होय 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 पुढं पुढं पुढं. अरे पुढं जा पुढं. अरे पुढे चला. अरे सरा चला बोलले कमान आहे तिथून जायचंय. रहिवासी दाखला घ्यायचा ग्रामपंचायत. जुना आहेत कवले. काजूचे बिया खाल्ले. एक बी कोकणचा रान बाबा. कोकणचा सोन्यापेक्षा भाव आहे हिला. आमच्या जेवढ्या 1000 रुपयाची भाजी असते दररोज यातली भाजी आम्ही दररोज खाता. आमचा कोकणवासी रत्नागिरीचा. ही बघा ही आमच्या कॉलेजची गँग. हा इकडे बाजूला तो ब्ल्यू वाला दिसतो तो लीडर आहे. खोडलं नाही बघ. इकडे जा. हे गाला बिला लागलीच ना परत फुसलेली. हा इकडे चोर चोर चोर. हे पण तेच काढून मग. आपण हा कलाकारच आहे बाबा रामपूरचा. शाळेत काजूचं झाड होता ना? माहिती आहे मला. गजब बेइज्जती है. माझ्या घरी आहेत किती बाग आमची. अच्छा. तर पण आपली काय आहे मग? हे बागदार हे बागदार. आमच्याकडे फक्त दार. कोळी होती ना
मध्ये ती काढायची अशी. अच्छा हे सांगते ही सिरियसली सांगते आम्हाला. मैं नहीं मानता अरे घासलीस काय जास्त घास छी. हे बारीक आलं बघ दर्पण आहे सोहम जा त्याला घेऊन पुढे. भाज येऊ का? ते तोंडाला लावशी ना चांगलं फोडायची. बात तो सही है. पुसून का कुठे जातोयस रे? वेगळा एक्सपिरियन्स आहे. ओए उधर नहीं जाने का. ओए लोगों को इधर जाने का है. चिंचेचं झाड हे असलं तर घेऊन ये. सगळ्यांना बोलला का सगळी मेंढर राहतील. मॅडम बघा दमल्या चालून. हे बघा त्या 3 मॅडम दमले चालून. एक प्रेम रोग प्रेम रोगी आहे प्रेम रोगी. प्रेम दिवाना. खेळतात प्रेम का दिवाना. हे काय ना भेटला भरपूर आशेने गेला होता दर्पण तिथं. झाली ग्रामपंचायत बघून झाली. चला ही ग्रामपंचायत आहे झाली आता बघून आम्ही निघालो. डायरेक्ट कॉलेजला गेलं. मी बसते ओंकार. ॲज अ टीचर बोल की मैं खड़ी रहती हूँ. हाँ वैसे छोटे दोस्त फोटो एक इकडे टाक ते एका बाजूला लोडाला आहे. बस तुटला म्हणून हॉटेल कापराल. प्युअर माकड. बाजूला कोण आहे माकडाचा भाव. ग्रामपंचायत कडे आम्हाला थंडा भेटलाय. काम केलं पण थंडा तरी भिजलेली आहे बाबा. लय बाबा लय उपकार झाले आमच्यावर थंडा दिल्याबद्दल. कारण की एक सांगून 3 बाटल्या घेऊन आलो. त्याच्यातले 2चे पैसे आम्ही दिले. 2चे पैसे दिले आम्ही. कारण का एवढं पण त्यांच्यावर अवलंबून राहू शकत नाही आम्ही. बात तो सही है. एवढी त्यांची लागी नाही. एवढी पण ते होते दिलदार होते ठीक दिलदार होते पण आम्ही माणसं त्यांच्यावर भरपूर होती माणसं भरपूर म्हणून आम्ही दोघांचे पैसे दिले आणि चालत ठरलं. चालत धरले. आता जातो आम्ही आमच्या जायच्या भावानं भूक लागली जोरात आणि एवढा चढण परत चढायचा आहे. एवढं सकाळी उतरलो. एवढं सकाळी उतरलं. एक पाहुणे आता वाजलेत पाहुणे. चला तू काय घरात घेऊन जातो का काय आता? भेटू जेवते. हा बघ पेप्सी सांभाळ. पेप्सी सांभाळायला ठेवीन मला. येण्यासच की आमचं काम. कॅम्प मधली रात्रीची धमाल. संगीत खुर्ची चालू आहे ते. आणि इकडे आउट झाली जत्रा बसले. इकडे आउट झाली जत्रा आहे. यांना बाहेर काढले त्यातून बाहेर काढलेली रात्र इथं बसले. हे बाई खेळतात इकडं. बघूया आता कोण आउट होतं बघूया. मला वाटतं ती नको बोला नको. बघूया.
अरे रा, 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 खुर्ची मोडशी चौकात. चला आवड झाली ती, आता आम्ही पण आवडत आहोत. चला गुड नाईट. तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आमचा एकदम एकदम म्हणजे म्हणलं तर एकदम चांगला गेला, कारण की आम्ही खूप फिरून आलो. रात्री फिरून फिरून सकाळ दिवसभर फिरून फिरून एवढा दमलाय. बोरं वगैरे आणा गेलो होतं. बिर्याणी भारी होती. रात्री बिर्याणी पण भारी भेटली आम्हाला. ताट एकदाच ताट भरून घेतला होता बिर्याणीचा. आणि लास्टला टाकून दिली. तू टाकून दिला मी काय खाल्ली साहेब. मी अख्खा कोंबडा खाल्ला त्यात. खूप म्हणजे एकदम खूपच मजा केली काल रात्री आम्ही. रात्री खाली 1-12 वाजेपर्यंत खालीच होतं. शेकडे वगैरे गेली, पण काय लाटलाच मूड ऑफ केली नंतर. मग आता उद्या दुपारपर्यंत आहोत आम्ही तिकडे. अजून उद्याचा ब्लॉग पण येईल. 3 पार्ट मध्ये ब्लॉग येईल. आजचा दिवस दुसरा संपला. आता उद्या भेटू. झोपतो आता आम्ही, तुम्ही पण झोपा. उद्या भेटू, उद्या सकाळी भेटू लगेच. चला टाटा. इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.